tufted duck. रंगहीन पाण्यात काळी कुळकुळीत पाठ आणि डोकं, पांढरं पोट अशी रंगसंगती लाभलेलं बदक दूरवरून उठून दिसतं. जलचर पक्ष्यांपैकी एक असलेल्या या बदकाला मराठीत शेंडी बदक असं मजेशीर नाव आहे बरं का. काळं शरीर, पिवळ्या रंगाचे चमकदार डोळे, करड्या रंगाची चोच आणि डोक्यावर मागील बाजूला असलेली काळी कुळकुळीत शेंडी ही या बदकाची वैशिष्ट्ये आहेत. काळ्या शेंडीमुळेच या बदकाला मराठीत शेंडी बदक हे नाव पडलेलं आहे. जलचर वनस्पती, कीटक हे यांचं प्रमुख अन्न आहे. प्रदूषणमुक्त उत्तम गुणवत्तेचं पाणी ज्या ठिकाणी असतं अशा जलाशये नदीमध्ये शेंडी बदक मुक्तपणे विहरताना आढळतं. या पक्ष्याची मादी ब्राऊन रंगाची असते. मादीला उडताना आवाज करण्याची सवय असते. नर पक्षी मात्र सहसा आवाज करत नाही. युरोप व उत्तर आशिया खंडामधील मूळचा असलेला हा पक्षी भारतातील नल सरोवर, भरतपूर, गजलडोबा या ठिकाणी हमखास आढळतो. पाण्याच्या आतील मासे, कीटक तो पकडून खातो. त्याचप्रमाणे पाण वनस्पतींची देठ, मुळं हे देखील शेंडी बदकाच्या अन्नाचा भाग आहेत. पोहताना अत्यंत सजग असं असणारं शेंडी बदक शत्रूची किंवा माणसाची चाहूल लागली तर पाण्यावर प्रथम दाब देऊन थोडंसं धावून हवेत उडतं. उडत जाताना देखील ते पाण्याच्या पृष्ठभागाच्या लगतच उडत असतं. फार उंचावरून उडणं सहसा त्यांना आवडत नाही. काळ्या पांढऱ्या रंगसंगतीचं देखणं रूप लाभलेलं शेंडी बदक हा खगराज्यातील एक अनोखा पक्षी आहे.